या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। बिपरजॉय चक्रीवादळ मान्सूनचं आगमन याचा परिणाम कोकण किनारपट्टीवर पाहायला मिळाला। समुद्राला उधाण आलंय तर किनारपट्टीवर लाटांचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय। कणकवलीत सकाळीच दमदार पाऊस बरसला, यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय। केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला यशस्वीरित्या 9 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून मोदी ॲट नाईट या अभियानाअंतर्गत मुंबई गोवा महामार्गावर झाराप ते ओरोस अशी भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली। या रॅलीचं नेतृत्व निलेश राणेंनी केलं। कोकण रेल्वेचं पावसाळी वेळापत्रक जाहीर झालंय, यामुळे कोकणातून सुटणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या वेळेत बदल झाल्याचं पाहायला मिळतोय। मोदी सरकारनं 9 वर्षात राबवलेल्या विविध योजना प्रचार करण्याच्या उद्देशातून भाजपनं रविवारी ठाणे लोकसभा मतदारसंघात मेळावा आयोजित केला होता। या निमित्तानं भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आल्याची माहिती मिळते। महिलांचं चारित्र्य बदनाम करून वावरणाऱ्या जितेंद्र आव्हाडसारखे गिधडाचं हरण मीच करणार असा घणाघाती आरोप भाजपा महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी केला। राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी मोठ्या घोषणा केल्यात। त्यामध्ये सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर पक्षाच्या कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे। कल्याण जवळील शहाड येथील उड्डाण पुलाखाली अपंगाचा स्टॉल लावून तिथं पोळी भाजी विक्री केंद्र चालवून कुटुंबियांची उपजीविका करणाऱ्या एका अपंगाकडे एका स्थानिकानं दरमहा 600 रुपये खंडणीची मागणी केली। खंडणी न दिल्यानं जीवे ठार मारण्याची धमकी स्थानिकानं अपंगाला दिल्यानं खळबळ उडाली आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणे, नितेश राणे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह टीका करणाऱ्या तरुणाला ठाण्याच्या नौपाडा पोलिसांनी सांगलीतून ताब्यात घेतलाय। कोल्हापुरात झालेल्या दंगलीला रोखण्यासाठी प्रशासनानं जिल्ह्यातील इंटरनेट सुविधा तब्बल 42 तास बंद ठेवली। याचा फार मोठा फटका आर्थिक उलाढालीला बसला। त्यामुळे केवळ बँका, पतसंस्थाच नव्हे तर अनेक दुकानातील आर्थिक व्यवहारच ठप्प झाले। जागतिक सोन्याच्या भावात वाढ होत असताना शुक्रवारी भारतीय सराफा बाजारात सोन्या चांदीच्या दरात वाढ नोंदवली गेली आहे। शुक्रवारी दिल्ली सराफा बाजारात सोन्याचा भाव 440 रुपयांनी वाढून 60,820 रुपये प्रति ग्रॅम 10 ग्रॅमवर पोहोचलाय। आषाढी वारीसाठी हवामान विभाग पुणे संपूर्ण कालावधीसाठी विशेष रोज हवामान सेवा पुरवणार आहे। यामुळे वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे। भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश बापट यांच्या निधनानंतर झालेली पोकळी भरून काढण्यासाठी भाजपनं पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं समजतंय। मुंबई एनसीबीनं डोंगरी परिसरात मोठी कारवाई करत 50 कोटींचे ड्रग्ज पकडलेत। एनसीबीचे मागच्या काही दिवसात केलेली ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते। घरी एकटी असल्याची संधी साधत शेजारी तरुणानंच एका तरुणीवर अत्याचार केल्याची घटना डोंबिवलीत उघडकीस आली आहे। या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला। विरार वैतरणा रेल्वे स्थानकादरम्यान वादळी वाऱ्यामुळे ओव्हरहेड वायरचे पोल तुटल्याची घटना घडली आहे। त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे। अमरावतीमधून मोठी बातमी समोर येते। भाजप नेते आमदार नितेश राणे हे अमरावती दौऱ्यावर होते। अमरावती जिल्ह्याचा दौरा आटपून नागपूरच्या दिशेनं जात असताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून नितेश राणे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला। लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर इथं 3000 रुपयांसाठी मजुराची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे। पोलीस निरीक्षक आणि 3 पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे। या घटनेप्रकरणी हलगर्जी केल्याचा ठपका ठेवत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी ही कारवाई केली आहे। मान्सूनपूर्व पावसानं मालवणात दमदार हजेरी लावली। शनिवारी पहाटे सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं जोरदार सलामी दिली। पवारांमध्ये मला औरंगजेब दिसतो या वक्तव्यावर आपण ठाम असल्याचं निलेश राणे म्हणाले। तसेच राष्ट्रवादीनं केलेल्या निषेधाची खिल्लीही त्यांनी उडवली आहे। ज्यांनी बाळासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आणले ते बाळासाहेबांचे शिवसैनिक कधीच होऊ शकत नाहीत अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते। मालवण शहरात कार्यकर्त्यांनी सुचवलेली सर्व कामे 100% पूर्ण झाली आहेत। एकही काम शिल्लक राहिलं नसल्याचं आमदार वैभव नाईक म्हणाले। लव्ह जिहादमधून 400 मुली महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यात तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस करतात का असा सवाल खासदार विनायक राऊत यांनी केला। उकडलेल्या सावंतवाडीला पावसाचा गारवा मिळाला, मात्र पहिल्याच पावसात बत्ती गुल झाल्यानं मेन लाईन फॉल्टी असल्याची महावितरणनं माहिती दिली। कार्यकारी अध्यक्षपदाची घोषणा होताच अजित पवारांची प्रतिक्रिया घेण्याचा पत्रकारांनी प्रयत्न केला। तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी दादा बोलणार नाहीत असं म्हणत त्यांना कव्हर केलं, तर अजित पवार माध्यमांशी न बोलताच तातडीनं गाडीत बसून निघून गेले।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।